मित्रांनो ह्यो सेल्फी पॉइंट आहे बघा, श्रीदेव वेताळ म्हणून लिहिलेला देवाचा. तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा. तर मी आता वेताळ मंदिराकडे येलो आहे. तर आजपासून देवीचो 14 दिवसाचो मांड उत्सव ह्यो पार पडतलो, आजपासून सुरू होतलो. तर आज पहिलोच दिवस आहे आणि आता देवीक हाणूक जातले आहेत. आता वेताळ देवाकडे असो आणि आता देवीक हाणूक जातले आहेत आणि नंतर मग परत हय येतले आहेत. तर आम्ही आता जातो, मस्त रेशनाई लाइटिंग आणि केल्याने आहेत. आम्ही आता जाऊया आतमध्ये. पंचाक्षरी गरुडे काळ काय पावनाय भावय भगवती अस्मिता देवी साळींदर सिद्ध महापुरुष डोळाद्वारा जो उपस्थिती खाडी गुरामडचो लिंगाड सापळ द्वारा 32 धडचो अधिपती पुरुष मे झाडेगा पूर्वकडे देव पंचाक्षरी गरुडे महाराजा समर्थ चप्पल नाही बघा. ती येऊ काही नको
तर मित्रांनो आता दुगाई देवी घेऊन देव वेताळ मंदिराकडे चाललो हा. Good.
पंचाक्षरी गरुडे काळ काय पावना भव्य भगवती अद्भुता देवी सादर सिद्ध महापुरुष सुवाद्वारा जो पूर्वस्थानी खडी गुणामध्ये निंगाड सापड उपयुक्ताद्वारे सरस्वती चतुर्श्री सवार राडेकर ज्या देवान तुवाचा नमस्कार मित्रांनो ह्यो सेल्फी पॉईंट आहे बघा. श्री वेताळ म्हणून लिहिलेलं आहे देवाचं नाव आणि हा तुम्ही फोटो काढू शकता. हे बघा देवळाच्या बरोबर समोर असा हे बघा ही लाइटिंग केलेली आहे बघा पूर्ण देवळात आणि छत बीत आहे बघा. ही बघा लाइटिंग आहे आणि देवळाच्या आतमध्ये केलेली आहे लाइटिंग. बघा विठ्ठलाची बघा मूर्ती तयार केलेली. ही बघा हो वेताळाचं देऊळ आणि हैसून सातेरीच्या देवळाकडे जाता होतं. पूर्ण सातेरीच्या देवळापर्यंत लाइटिंग केलेली आहे. ही बघा अशी सातेरीच्या देवळाकडे येईल हे बघा. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम आहे तो पार पडलेलो आहे. तर अशा प्रकारे एक होता जुगाई देवी हाणूक जाता देव
तर तुमका जर व्हिडिओ आवडलो असा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.